आज आम्ही घरांतूची कुरकुरीची मसाला डोसे कशी करची म्हणून पळया. मसाला डोसे करच्याक कसं कसं जाय म्हणून पळया. हंग मेजरमेंट करच्याक एक बाउल काढेत, एक नॉर्मल ग्लास काढेत. हांव हंग ट्रान्सपरन्सीक एक कुपी ग्लास काढतस. एक ग्लास दोसा रೈಸ್, त्यांचे ग्लासान तू काल ग्लास उडीदू, काल ग्लास पोವು, काल ग्लास अर्ध चणे डाळी, काल ग्लास अर्ध तोरी डाळी, अर्ध चमचे मेथी. हंग तांदूळ कितले काढला की त्याचे काल वास उडीदनी पोव अस, उडीदनी पोव बशी अर्ध चणे डाळ्यांनी तोरी डाळी अस. सो हे ಬೇಸಿಕ್ ಲ್ಯಾಕ್. तांदूळ, तोरी डाळी, उडद डाळी, चणे डाळी, मेथी पुरा ಒಟ್ಟು 4 to 5 ಗಂಟೆ ತಿಂಬೆಲಾರ್ पावता. पोळ वाटीच वेळारी पोव तिंबोया. हांव हंगा रगडे वाटीतस. अर्ध घालच्या नंतर अर्ध ग्लास उद्द घालचे. तिंबेलाल पुरा घाल जल्ले नेक्स्ट पोव अशी पीळू घालका. एक 5 मिनिट नंतर पळे ती ड्राय अस. वापस एक अर्ध ग्लास उद्द घालचे. हातू एक बाउल अंतू बुडून घेवेत. हंग मसाला डोसेक चड उद्द घालच्याक ना चिके धाट सुका पीठ 10 मिनिट जल्ले पळ्या नैस जाला एक तोपान तो रितून घेव्या. हंग कन्सिस्टेन्सी पळे ती सम धाट अस. हंग पोव चणे डाळी तोरी डाळी घालून फर्मेंट जल्नंतर चिकीची पातळ जत पीठ रगड धुवून घेऊन त्या उद्द सेपरेट दवून घेव्या. हंग हांव 1 चमचे मीठ वैरी घालून घेऊन धंकून दवरतस. बेंगलोर थंड आयस देखून 8 to 10 ಗಂಟೆ फर्मेंट करतस. नेक्स्ट दिवस त्या रगड दिलेलं उद्दाक वैल मात्र उडोचे. हंग पळे ती परफेक्ट फर्मेंट जाला. 1 चमचा सक्कर घालतस. सक्कर घाल्यारी मसाला डोसेक ते ब्राऊन कलर दिता. हंग पोळे पीठ आणि चिके घट्टी अस तशा त्या रगड दुलल उद्दा मुळाच्या घालतस. आता कन्सिस्टेन्सी परफेक्ट अस. पोळ काडच्याक हांव हंगा लग्न कायल यूज करतस. कायल तपली नंतर ताजी वैरी हंग 1 टीस्पून तेल घाला पुरो. जस्ट एक ते कायल एक पश इलायला पुरो. मीडियम फ्लेम अंतस. एक दवल पोळे पीठ घालून पातळ पतलोचे. हंग कशी पतले तस मपळे ती. मीडियम फ्लेमान तुची बावडी दंकून एक 30 सेकंड्स नंतर ताजी वैरी लोणी जो तूप आणि आम्ही केलेल्या तांबडी चटणी घालून सरोचे. हंग लोणी घाल्यार टेस्ट विंगडाची, तूप घाल्यार टेस्ट विंगडाची. दोन्ही ट्राय करेन ती. ऑथेंटिक हॉटला मसाला डोसा टेस्ट येवक जाल्यार तूप जो लोणी घालूक चीची. हे पोळ काडचे फुल्ल मीडियम फ्लेमान तू काडतस. 1 मिनिट जल्नंतर पोळ काडूक येता. काडूक येना जाल्यार आणि थोडे वेळ सोडयान ती. आरामारी पोळ अशी काडूं जाता. भाजी ताजे वयर घालून फोल्ड करून सर्व करूक रेडी. आम्ही पोळे पिठाक साखर घालून देखून कितले चंद कलर आयला पळय ती. ह्या रेसिपीन तू ओटूची बार पोळ जाता. पोळे पीठ फर्मेंटेशन व्हिडिओ केल्लो आसा. लिंक कमेंटान दिता. आमची वासरीक सबस्क्राईब करेन ती. बाय बाय.